I am a carpenter. I use a saw. I make furniture. I am an artist. I use colors. I draw pictures. I am a florist. I sell flowers and bouquet. I make flower decorations. I am a fruit vendor. I sell fresh fruits in a market. In the market. I sell all kinds of fruits. I am a vegetable vendor. I sell fresh vegetables. I sell organic vegetables too. I am a driver. I drive school bus. I help students to reach school. I am a farmer. I use a plow. I grow crops. Very good. I grow crops. I am a cobbler. I repair shoes, sandal. हे and आहे हा हे मध्ये. I also sell shoes in my shop. Very good. थांबा. हां. I am a doctor. I treat patients in my clinic. I treat the poor free. ओके चल प्रयत्न करावा लागेल अजून प्रॅक्टिस थोडीशी करावी लागेल हा. I am a बोट ठेव. I am a लॉयर. I प्रॅक्टिस लॉ in court. I give advice in matters of law. अच्छा. I am a tailor. I sew clothes. आता आपण या ठिकाणी प्रोफेशनल्स बघणार आहोत. तर या ठिकाणी हे कार्ड्स पडलेले आहेत ते तुम्ही बरोबर त्यांच्या जोड्या लावा. चला सुरू करा. हां व्यवस्थित घ्या. एकमेकाला मदत करू शकता तुम्ही. I am a father. I am a farmer. हां ठेवा. अरे हां व्यवस्थित कोणाला लागायला नको. एका लाईनीत ठेव ना बेटा पार्वती. असं तिकडे ठेव. पार्वतीने ठेवले तिथं ठेवा. बघा तू लावून बघ ना त्याला काय विचारते. ते आकार मॅच झाले का बघायचं ना.
हां ठेव. बसलं का सोनल? हां ठेवा. हं. झालं बनवलं? बघा आता मला एक सांगा, हे साहित्य मी परत मिक्स करून दिलं तर तुम्हाला लावता येईल का नाही? कशामुळे बरं? काय असं नाही असं राहतं म्हणजे काय? म्हणजे त्यांचे जे आकार आहेत ते आकार बरोबर सगळ्यांचे वेगवेगळे आहेत बघा, आहे ना? म्हणजे या इथं जो आकार असेल तो इथं नसणार, वेगवेगळे आहेत. त्यामुळे वेगळं वेगळे जर जोडी लावली तर ती बरोबर मॅच होत नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने ह्या कार्ड्स आहेत. आता आपण एक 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 याचा यूज बघूया. ठीक आहे, आता सुरुवातीला आपण काय करूया, फक्त हे 4-5 कार्ड्स घेऊया. हे एवढे घेऊया, हे एवढे ठेवा बाजूला. ठीक आहे, बघा मी मिक्स करतो. हे मिक्स करून दिले मी सगळे. केले? आता मी तुम्हाला हे वाचून दाखवतो, माझ्या मागे तुम्ही म्हणायचं. रेडी? आय एम अ कॉबलर. I repair shoes and sandals. I also sell shoes in my shop. बघा आता हे नेमकं कोणाविषयी माहिती असेल ही ते मला तुम्ही सांगा. हां दे तिच्याकडे दे. हां चल हां राहू दे, चल सोनल पुढचं तू लाव. चल हां ठीक आहे, चला झालं. आता आपण वाचताना काय वाचलं? आय एम अ कॉबलर. काय वाचलं? आय एम अ कॉबलर. बघा आता हा व्यक्ती काय करतोय बघा. हां बरोबर, काय शूज बनवतोय, बरोबर शिवतोय. म्हणजे हा व्यवसाय करणाऱ्या माणसाला काय म्हणणार आपण? कॉबलर. काय म्हणणार? कॉबलर. बरोबर. मी मराठी नाव सांगणार नाही मुद्दाम, तुम्हाला डायरेक्ट हे बघितल्याबरोबर कॉबलर हा शब्द सुचला पाहिजे, याचं कॉबलर. ठीक आहे. हां आता हे वाचतो मी पुढचं. आय एम अ वेल्डर. आय वेल्ड ब्रोकन मेटल आयटम्स. I make welded स्टील फर्निचर. बघा आता ही कोणाविषयी माहिती असेल? राईट, त्याची जोडी तिथं बसते. बघा कोण आहे हा? हे काम करणारा. बघितलं? वेल्डिंग करतोय ना तो, म्हणजे वेल्डर म्हणतात त्याला. आपल्या इथं आहे ना पार्वती, तुमच्या घराकडे आहे ना वेल्डर आहे ना तिथं, बरोबर का? कशी माहिती दिली बघा. आय एम अ वेल्डर. I weld broken metal items. I make welded steel furniture. चला आता पुढचं घेतो मी. हां, I am a farmer. I use a plow. I grow crops. बघा ही जोडी बसली इथं, म्हणजे हे आकार सारखे असल्यामुळे तुम्हाला जोडी जुळणं अगदी सोपं आहे. म्हणजे ही माहिती कोणाविषयी आहे? शेतकरी. इथं काय म्हटलं? आय एम अ फार्मर, म्हणजे यांना काय म्हणणार आपण? काय म्हणणार? फार्मर म्हणजे शेतकरी. ओके. आता दाखवतं अजून एक. हां आपण हे घेऊया अजून. आय एम अ फ्लॉरिस्ट. आय सेल flowers and bouquet. I make flower decorations. परत वाचतो बघा. I am a florist. I sell flowers and bouquet. I make flower decorations.
बघा म्हणजे हा माळी दिसतोय का इथं, फुलं विक्रेता, फुलं विकणारा. अशा पद्धतीने ह्या पट्ट्या आहेत, यांचा दररोज आपण काय करायचं, वाचन करायचं. तुम्हाला जर अर्थ नाही कळला नेमकं फार्मर कुणाला म्हणायचं, हे चित्र असं जोडून बघायचं, ज्याला जुळलं ते बरोबर ते नाव. समजलं का? हा वेल्डर, वेल्डर वेल्डिंग करतंय, वेल्डर. हा काय करतोय, बुटं बनवतंय, कॉबलर, कॉबलर. कळलं का?